हॅलो स्टुडंट्स, नमस्कार. मी अंकिता पंडित आणि मॅथ टाइम या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी माझ्या चॅनलवर मॅथ्स हा सब्जेक्ट शिकवते. सध्या मी 10th चा सब्जेक्ट शिकवते. तुम्हाला आय होप की तुम्हाला सगळे व्हिडिओज आवडत आहेत माझे. मी जे शिकवते ते समजते आणि समजते तर प्लीज लाईक करा, शेअर करा ज्या मुलांना गरज आहे खरंच या व्हिडिओची किंवा सब्जेक्ट ज्यांना शिकायचा आहे त्यांना. आणि लाईक करा जेणेकरून मी मोटिवेट होते, तुमच्या लाईकने मोटिवेट होते. सबस्क्राईब करा, तुम्हाला व्हिडिओज माझे पुढचे भेटतील, त्यामुळे तुम्हाला समजतील. ठीक आहे, चालेल. मी हा व्हिडिओ स्टार्ट करते, माझं लेक्चर स्टार्ट करते. लास्ट चॅप्टर आहे, तुम्ही इथं कुठेतरी देईन. फर्स्ट चॅप्टर जो फर्स्ट व्हिडिओच्या स्टार्टिंगला देईन किंवा डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट दिलेली आहे क्वाड्रॅटिक इक्वेशनची. सध्या मी क्वाड्रॅटिक इक्वेशन हा चॅप्टर शिकवते. त्याचा आता 4th पार्ट झालाय, हा 5th पार्ट आहे. छोटे छोटे आहेत, तुम्ही बघू शकता, तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा एक एक सेक्शनचा. आणि आत्ताचा सध्या जो आपला आता जो मी टॉपिक शिकवणार आहे तो आहे फॉर्म्युला यूज करून आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन कसं सॉल्व्ह करणार. आता क्वाड्रॅटिक इक्वेशन काय आहे, त्याचे अजून 2 जे पॅटर्न्स आहेत सॉल्व्ह करायचे, जे मेथड्स आहेत ते काय आहेत हे तुम्ही पहिले बघा. जर माझ्या व्हिडिओवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर मी रिक्वेस्ट करेन की पहिल्यांदा जाऊन ते व्हिडिओज बघा, जेणेकरून हे तुमच्या लक्षात येईल. ओके, चालेल, ठीक आहे. तुम्ही स्टार्ट करते मी. आता फॉर्म्युला यूज करून क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण पहिल्यांदा काय बघितलंय की पहिल्यांदा फॅक्टरायझेशन मेथड बघितली. ओके, फॅक्टरायझेशन मेथड मध्ये आपण काय करतो की समजा x प्लस ए इंटू ए समजा कॉन्स्टंट आहे, x व्हेरिएबल आहे, x मायनस किंवा x प्लस बी असं समजा काहीतरी आपल्याला इक्वेशन भेटलं किंवा x मायनस ए असं भेटलं इक्वेशन. तर आपण काय करतो, दोघांपैकी एकाला इक्वेट करतो, x प्लस ए ला 0 करतो किंवा 0शी कन्वर्ट करतो, x मायनस ए ला 0, दोघांना एकमेकांना इक्वेट करतो आणि त्यांचं मग सोल्युशन काढतो. हा, दुसरं काय आहे फॅक्टरायझेशन मेथड, दुसरी काय आहे स्क्वेअरिंग कंप्लीट स्क्वेअरिंग मेथड आहे. त्याच्यामध्ये आपण काय करतो, त्या इक्वेशनला समजा एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी इज इक्वल टू 0 हे इक्वेशन असेल तर आपण काय करतो, त्याला कम्प्लीट करतो. कशाने कम्प्लीट करतो, बी एक्स प्लस त्याच्यामध्ये ऍड काय करतो, बी बाय 2 चा होल स्क्वेअर मायनस बी बाय 2 चा होल स्क्वेअर प्लस सी इज इक्वल टू 0 ह्याच्यामध्ये त्याला कन्वर्ट करतो आणि सोल्युशन काढतो. आता थर्ड मेथड काय आहे, थर्ड मेथड आहे ती, आता तुम्हाला ह्याच्यामध्ये मेथड्स वापराव्या लागत होत्या. ह्याच्यात काय करावं लागतंय, फक्त एक फॉर्म्युला वापरावा लागेल. फॉर्म्युला एक आहे तो वापरावा लागेल. त्याच्यात एक्स स्क्वेअर ए एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी हा आपल्या इक्वेशनचा स्टँडर्ड फॉर्म आहे ना, तर ह्या स्टँडर्ड फॉर्मला काय करावं लागेल, कम्पेअर करून फॉर्म्युला मध्ये घालून ते पुट करून बी सी आणि ए ची व्हॅल्यू पुट करून त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, इक्वेशन सॉल्व्ह करायचं. ते कसं करायचं हे आपण बघू, पण त्याआधी फॉर्म्युला आता कोणता आहे. आता समजा एखादं इक्वेशन आहे ए एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी इज इक्वल टू 0, हे आपल्याकडे काय आहे, एखादं इक्वेशन समजा आहे. तर आपण त्याचं सॉल्युशन फॉर्म्युला काय आहे, आता तो फॉर्म्युला कसा आला हे बुक मध्ये दिलंय, पण मला तो काही इम्पॉर्टंट एवढा वाटत नाहीये की तो एक्सप्लेन करावा. तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा फॉर्म्युला काय असेल. फॉर्म्युला असेल, फॉर्म्युला आता कशामध्ये आपण व्हॅल्यू नॉर्मली काय करतो, एक्स व्हेरिएबल, समजा इथे वाय असेल तर इथे वाय आलं असतं, इथे झेड असेल तर झेड आलं असतं, एम असेल तर एम आलं असतं. सॉल्युशनचा फॉर्म्युला काय असतो, मायनस बी प्लस और मायनस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a, म्हणजे बीच्या जागी बी ची किंमत येणार, बी स्क्वेअरच्या जागी बी ची 4ac, ए आणि सी ची किंमत आणि 2a. हे आता हा फॉर्म्युला आहे, हा तुम्हाला पाठ करायचा आहे काही करून. हा इम्पॉर्टंट ह्याच्यासाठी आहे की पुढच्या स्टँडर्ड्स मध्ये सुद्धा तुम्हाला हा यूज करावा लागतो आणि ह्याच्यानंतरचा सगळा पाठ हे ह्या फॉर्म्युलावर आहे, त्यामुळे हा नक्की पाठ करा. पाठ नसेल तर 10 वेळा लिहून काढा, एकदम सोपा आहे. मायनस बी प्लस और मायनस
बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a. आता प्लस और मायनस म्हणजे काय असतं, तुम्हाला लक्षात आलं असेल की प्लस और मायनस म्हणजे काय असणार आहेत, दोन असणार आहेत, दोन सोल्युशन असणार आहेत. एक असणार आहे मायनस बी प्लस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a, आणि दुसरा रूट काय असणार आहे, मायनस बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a. पहिला रूट आहे त्याला अल्फा बोलतात आणि दुसरा रूट आहे त्याला बीटा बोलतात. ह्यांच्या रूट्स ना, ह्या फॉर्म्युलामध्ये जे दोन रूट्स भेटतात त्यांना काय बोलतात, एक असतो अल्फा आणि एक असतो बीटा, आणि त्याचा वापर काय होणार आहे, पुढे होणार आहे आपल्याला. ओके, सो हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. कसा आलाय तो लक्षात ठेवायची गरज नाही, फक्त फॉर्म्युला मायनस बी प्लस और मायनस बी स्क्वेअर मायनस 4ac इन स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a. एवढं लक्षात ठेवा. पहिल्या रूटला काय, एका रूटला काय म्हणतात अल्फा आणि एका रूटला बीटा बोलतात. ओके, चला आपण ना एक क्वेश्चन सॉल्व करू, त्याच्यावर आपल्याला कळेल. एम स्क्वेअर मायनस 14m प्लस 13. आता ह्याच्यामध्ये एक्सच्या जागी काय एम आहे, त्यामुळे आपण काय लिहिणार, आपला स्टँडर्ड हे काय, कंपेअरिंग इक्वेशन विथ स्टँडर्ड इक्वेशन ax square plus bx plus c is equal to 0. हे आपलं स्टँडर्ड इक्वेशन झालं. मग आपल्याला काय भेटतं, आपल्याला काय भेटतं, a इज इक्वल टू काय येईल, याच्याशी काहीच नाहीये इथं, म्हणजे काय येईल 1. b इज इक्वल टू -14 का, कारण इथं प्लस असतं इथे प्लस आहे म्हणजे काहीच नाही, म्हणजे हे काय झालं -14, आणि c इज इक्वल टू 13. हे तीन भेटलेत. ओके ना. आता वी हॅव फॉर्म्युला आपल्याकडे कोणता आहे, एवढं लक्षात ठेवा. कधी पण तुम्ही इक्वेशन सॉल्व करता किंवा प्रॉब्लेम सॉल्व करता ना, तेव्हा आन्सर मध्ये स्टार्टिंगला ना फॉर्म्युला कधी पण लिहायचा. एम इज इक्वल टू काय येईल, एम ची व्हॅल्यू हवी आहे ना, हे जस्ट आपण कम्पेअर केलं, पण आपल्याला व्हॅल्यू हवी एम ची, कारण व्हेरिएबल एम आहे. मग फॉर्म्युला काय आपल्याकडे, मायनस बी प्लस और मायनस इन स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2b. ओके ना, हा फॉर्म्युला आहे. एम इज इक्वल टू मायनस बी प्लस और मायनस बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2b. आता मला सांगा, जर समजा ह्या आपल्याला व्हॅल्यू आपल्याकडे आहे, ह्या व्हॅल्यू घातल्या तर मला सांगा कॅल्क्युलेशन करायला जरा टफ जाईल ना, तुम्हाला हे टफ भेटत असेल, म्हणून आपण काय करायचं, छोटा छोटा पार्ट घ्यायचा. हे तर आपण सॉल्व करू शकतो फॉर्म्युलाज मध्ये, हे जरा टफ जाईल, म्हणून आपण काय केला, बी स्क्वेअर मायनस 4ac सेपरेट सॉल्व केला पहिला. बी स्क्वेअर काय, बी काय -14 मायनस 4a काय 1, c किती आहे 13. मग काय भेटलं आपलं, 14 इंटू 14 196 स्क्वेअर, त्याचा 196 असतो 14चा, मायनस 13 इंटू 4 52. ओके, सो आन्सर काय भेटतं, 6 minus 2 4, 9 minus 6 9 minus 5 4. ओके, सो बी स्क्वेअर मायनस 4ac किती भेटतं, 144 भेटतं. ओके, सो आता काय करणार आपण, आता व्हॅल्यू मध्ये टाकणार. एम इज इक्वल टू मायनस बी म्हणजे आहे तसा -14, बी आहे तसा लिहायचा, -40 मायनस आहे तसा लिहायचा, प्लस और मायनस स्क्वेअर रूट आहे तसं, आणि बी स्क्वेअर मायनस 4ac ची किंमत काय 144 अपॉन 2b काय 2 इंटू बी, सॉरी 2a येतं इथे, ए काय 1. मग आन्सर काय येईल, मायनस मायनस प्लस 14 प्लस और मायनस रूट ऑफ 144 चा रूट काय असतो 12 अपॉन 2. म्हणजे आपल्याकडे एम ची व्हॅल्यू काय येईल, एम ची व्हॅल्यू आपल्याकडे काय येईल,
एक मिनिट. m इज इक्वल टू आपल्याकडे काय येतं 14 प्लस ऑर मायनस 12 अपॉन 2. 14 प्लस ऑर मायनस 12 अपॉन 2 म्हणजेच आपल्याकडे व्हॅल्यू काय भेटतात m इज इक्वल टू 14 प्लस 12 अपॉन 2 और m इज इक्वल टू 14 मायनस 12 अपॉन 2. आता हे सॉल्व केलं 14 प्लस 2 4 प्लस 2 6 26 by 2 और m इज इक्वल टू 14 मायनस 12 12 by 2 म्हणजे काय येतं 13. m इज इक्वल टू इथं और लिहायला विसरायचं नाही m इज इक्वल टू 6. सॉल्युशन इज m इज इक्वल टू 13 और m इज इक्वल टू 6. ओके. आता हे झालं आपल्याला. आता सेकंड बघायचंय. सेकंड इक्वेशन एक बघूया. त्याच्यामध्ये काय एक्स स्क्वेअर प्लस 10x प्लस 2 हे सेकंड इक्वेशन आहे. मग आपण काय करणार कंपेअरिंग दिस इक्वेशन विथ. हे एकदा तुम्ही स्वतः सॉल्व करून बघा आणि पॉज करा व्हिडिओ काही वेळासाठी स्वतः सॉल्व करा आणि आता नंतर परत चालू करून मी कसं सॉल्व करते बरोबर आलंय का ते बघा. ओके. सो कंपेअरिंग द इक्वेशन विथ ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. ओके. सो a काय भेटतं आपल्याला वी विल गेट काय भेटतं a इज इक्वल टू 1 b इज इक्वल टू 10 भेटतं bx प्लस c इज इक्वल टू 2 भेटतं. ओके. वी हॅव आपल्याकडे फॉर्म्युला कोणता आहे वी हॅव फॉर्म्युला कोणता आहे x इज इक्वल टू व्हेरिएबल x आहे ना x इज इक्वल टू मायनस बी प्लस और मायनस स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a. हो ना. मग नॉर्मल नुसार आपण काय केलं बी स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू काढली पहिली कारण काय काय आहे हे टफ जाईल म्हणून बी काय आहे 10 चा स्क्वेअर मायनस 4 इंटू ए किती आहे 1 सी किती आहे 2. मग आपल्याला व्हॅल्यू काय भेटते आन्सर काय भेटतं 10 चा स्क्वेअर 100 मायनस 4 इंटू 2 8 म्हणजे काय भेटतं 92. 92 भेटतं. ओके. सो आपण आता इक्वेशन मध्ये घालू x इज इक्वल टू मायनस बी प्लस और मायनस बी स्क्वेअर ac अपॉन 2a. मग आता मायनस बी काय मायनस बी आहे मायनस बी ची व्हॅल्यू 10 प्लस और मायनस बी स्क्वेअर मायनस 4ac ची किंमत काय 92 अपॉन 2 इंटू ए किती आहे ए आहे 1 म्हणजे 2च येईल आन्सर. आता आपण काय करणार एक मिनिट आता आपण काय करणार ह्याची व्हॅल्यू काय भेटली आपल्याला x इज इक्वल टू मायनस 10 x इज इक्वल टू मायनस 10 प्लस और मायनस रूट ऑफ 92 भेटलं ना 92 अपॉन 2 92 अपॉन 2 भेटलं. ओके. आता तुम्ही म्हणत असाल 92 तर कशाचं स्क्वेअर नाहीये मग कसं काढणार स्क्वेअर रूट. मग आपण 92 चे जरा फॅक्टर काढूया 92 ला समजा जर फॅक्टर काढले तर किती येतात 2 इंटू 46 परत 2 इंटू 2 इंटू 23 हो ना फॅक्टर काढता येतात ना तुम्हाला. मग हे मला सांगा 2 इंटू 2 इंटू 23 हे स्क्वेअर रूट ह्याचा आहे 2 इंटू 2 इंटू 23 असं आहे. तर मला सांगा हे दोन आहेत ना मग ते बाहेर आल्यावर किती होतात एक होता म्हणजे काय होईल 2 इंटू 23 असं होईल ना. हे तुम्हाला माहिती असेल आणि तरी मी एक्सप्लेन केलंय मायनस 10 प्लस और मायनस हे काय होईल 2 इंटू स्क्वेअर रूट ऑफ 23 अपॉन 2. आता याचे दोन रूट्स निघतील x इज इक्वल टू मायनस 10 प्लस 2 इंटू रूट ऑफ 23 अपॉन 2 और
x इज इक्वल टू -10 प्लस नाही येणार, मायनस एक येईल प्लस एक येईल मायनस 2 इंटू रूट ऑफ 23 अपॉन 2. मग ह्याला सॉल्व्ह केलं, ह्याला सॉल्व्ह केल्यावर किती आलं 2 दोन्हीकडनं जातोय ना, 2 जातोय इथला 2 जातोय 2 5 जा 10, इथं काय होते 2 होतोय इथला 5 आणि इथं 1 येतोय. म्हणजे काय येईल 5 प्लस 5 प्लस रूट ऑफ 23 और x इज इक्वल टू 5 मायनस रूट ऑफ 23. हे झाले आन्सर्स. सो द सॉल्युशन इज पुढे लिहू शकता, सॉल्युशन इज डॅश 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 डॅश. आता थर्ड इक्वेशन बघू. थर्ड काय आहे, थर्ड आहे एक्स स्क्वेअर इज इक्वल टू, मग काय लिहिणार कम्पेअरिंग. हे पण एकदा सॉल्व्ह करून बघा पॉज करून, आणि नाही येत असेल तर मग ट्राय करा. ओके, माझं बघू शकता व्हिडिओ. कम्पेअरिंग ए एक्स स्क्वेअर मायनस प्लस बी एक्स प्लस सी इज इक्वल टू 0. आणि मग ए ची किंमत कम्पेअरिंग वी गेट a is equal to 1, b is equal to -2 आणि c is equal to -3. ओके, सो वी हॅव आपल्याकडे काय फॉर्म्युला x is equal to -b प्लस और मायनस रूट ऑफ b स्क्वेअर मायनस 4ac अपॉन 2a. म्हणून बी स्क्वेअर मायनस 4ac ची अगोदर आपण व्हॅल्यू काढू. बी स्क्वेअर काय आहे -2 चा स्क्वेअर मायनस 4 इंटू ए काय 1 इंटू सी काय -3. आता ह्याच्याकडे नीट लक्ष द्या. -2 चा स्क्वेअर काय 2 2 जा 4 मायनस 4 इंटू -3 -4 इंटू -3 काय येतं प्लस 4 3 जा 12. म्हणजे आन्सर काय येईल 12 प्लस 4 16. ओके, सो बी स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू काय येईल बी स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू येईल 16. मग आपण आता व्हॅल्यू फॉर्म्युलामध्ये घालू. एक्स इज इक्वल टू मायनस बी किती आहे -2 प्लस और मायनस स्क्वेअर रूट ऑफ 16. आपल्याकडे 16 ची व्हॅल्यू आहे अपॉन 2 इंटू ए किती आहे 1. मग व्हॅल्यू किती येईल -2 इंटू -2 2 प्लस और मायनस 16 चा स्क्वेअर रूट 4 अपॉन 2. ओके, मग 2 ने तिघांना समजा ह्याने डिवाइड करता येतं, 2 ला पण डिवाइड करता येतं, 4 ला 4 पण डिवाइड करता येतं. म्हणून आपण काय केलं 2 1 जा 2 2 1 जा 2 2 2 जा 4. म्हणजे आन्सर काय आला आपल्याकडे 1 प्लस और मायनस 2. मग लास्ट आन्सर काय येईल लास्ट आन्सर. ओके, x is equal to plus or minus x is equal to 1 plus or minus 2. म्हणजेच x ची व्हॅल्यू काय आली x is equal to 1 plus 2 or x is equal to 1 minus 2. म्हणजे x is equal to काय 3 or x is equal to 1 minus 2 minus 1. म्हणजे solution is x is equal to 3 or x is equal to -1. चला, हा सो हा पार्ट संपलाय. नेक्स्ट चॅप्टर मध्ये मी काय शिकवेन की नेचर ऑफ रूट ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. हे जे रूट्स आहेत, हे दोन जे रूट्स आहेत ते आपल्याला नेचर म्हणजे काय किंवा ते नेचर त्याचं काय असतं किंवा कसं ओळखता येईल ते आपण शिकणार आहोत. ओके, सो तुम्ही लाईक करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. ज्यांना कोणाला नीड असेल त्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे जे नेक्स्ट व्हिडिओज आहेत ते तुम्हाला समजतील. थँक्यू.